मोठा गाजावाजा करून सुरू करण्यात आलेली चिपी मुंबई विमान सेवा 26 ऑक्टोबर पासून बंद होतीये। एअर इंडियाच्या अलायन्स एअरचा करार संपत असल्यानं ऐन पर्यटन हंगामातच प्रवाशांना फटका बसलाय। 9 ऑक्टोबर पासून सिंधुदुर्गातील चिपी परुळे विमानतळावरून प्रवासी सेवा सुरू झाली होती। ज्योतिरादित्य सिंधिया, माजी मुख्यमंत्री उद्धव ठाकरे, माजी केंद्रीय मंत्री नारायण राणे यांच्या प्रमुख उपस्थितीत चिपी विमानतळाचं उद्घाटन झालं। धूमधडाक्यात पार पडलं। विमान सेवा 3 वर्षांनंतर करार पद्धतीने सुरू करण्यात आली होती। त्याची मुदत येत्या 26 ऑक्टोबर रोजी संपणार आहे। एअर इंडियाच्या अलायन्स एअर या कंपनीमार्फत सिंधुदुर्ग ते मुंबई आणि मुंबई ते सिंधुदुर्ग मार्गावर विमानसेवा सुरू होती। मात्र आता चिपी विमानसेवा बंद होते। चिपी मुंबई या विमानसेवेला प्रवासी वर्गाचा सकारात्मक प्रतिसाद होता। मात्र आता ऐन निवडणुकीच्या काळात ही विमानसेवा बंद होते। सामान्य जनता या सेवेच्या लाभापासून वंचित राहणार असल्यानं अनेक नागरिकांनी, सामाजिक कार्यकर्त्यांनी नाराजी व्यक्त केली आहे। मी उद्या मुख्यमंत्री महोदयांची भेट घेणार आहे। पूर्वी इंडिगोने ही विमानसेवा चालवण्यामध्ये रस दाखवलेला होता, तर त्यांना ते लायसन्स लवकरात लवकर दिलं तर नियमित सुद्धा सुरू होईल। कारण इंडिगो ही अशी कंपनी आहे की त्याची वेळेवर विमानं आणण्यासाठी त्यांची ख्याती आहे आणि त्यांनी हा रूट मागितलेला आहे। किंवा आपल्याकडे जे नवीन एक एअरलाईन्स झालेली आहे, गोव्यामधली ती एअरलाईन आहे, त्यालासुद्धा तरी हे देण्यात यावं, याच्यासाठी मी उद्याच निश्चितपणे योग्य ते फ्लाय कंपनीचे प्रयत्न करते। स्टारसुद्धा कॉन्ट्रॅक्ट केलं नाही, उद्यापासून विमान सेवा बंद होणार नाही, गॅप कुठेतरी पडतो। नाही, विमान सेवा बंद होणार नाही, फक्त मुंबई रूट जो आहे त्या मुंबई रूटवर लवकरात लवकर, उद्या आता कदाचित 2 दिवस सुट्टीचे दिवस आलेले आहेत, त्यामुळे सोमवारी आम्ही प्रयत्न करू की सोमवारी दुसऱ्या कुठल्या तरी एअरलाईन्सला हा रूट दिला जाईल। अलायन्स एअर कंपनीचा करार संपल्यानं आता दुसरी कुठची कंपनी विमानसेवा सुरू करण्यासाठी प्रयत्नशील आहे, हे सुद्धा महत्त्वाचं आहे। आता फ्लाय 91 कंपनीचे हैदराबाद पुणे विमानसेवा सुरळीत सुरू आहे, त्यामुळे कुठची कंपनी मुंबईसाठी उत्सुक आहे का याकडे साऱ्यांचं लक्ष आहे। आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राइब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं YouTube चॅनल।